नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. वैज्ञानिक रीतीन प्रवाहाची पूर्वसूचना आणि जागृतीसाठी प्रयत्न. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन, कारवार. उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी अतिवृष्टीच्या परिस्थितीची पूर्वकल्पना घेवसाठी वैज्ञानिक रीतीन तंत्रज्ञानान स्पष्ट माहिती मेळसाठी सरकाराक प्रस्ताव केला अशी माहिती दिली. जिल्ह्यात पदे पदे येवच्या प्रभाव विकोपाची केंद्रीकृत व्यवस्था चालनाक हाडची आणि जिल्ह्याच्या खिंच भागात कसो प्रवाह येऊन नुकसान जाता हेची माहिती संबंधित सार्वजनिकाक कळू जाय. त्यांना संबंधित प्रवाह पीडिताले स्थलांतर करून नुकसान जावचे वाचवू शकता. पुढले पावसा पयलीं हो प्रयत्न सफल जातलो असे प्रयत्न करतले अशें तेमी सांगले. मामा खिंचान भाचीचेर अत्याचार, आरोपी जेलात. सिद्धापूर. सख्या मामान 11 वर्षाच्या अल्पवयीन चलेचेर अत्याचार केली घटना सिद्धापूर हिंगा घडली. या प्रकरणात हेगेकोपच्या 27 वर्षाचो कमलाकर हेमका अटक केली. तशेंच अल्पवयीन चलेली वैद्यकीय तपासणी केली. चलेक शाळेंतल्यान घरा सोडताना रस्त्याच्या बाजून आशिल्ल्या जंगलात चलेक घेवन वचून अत्याचार केला म्हण माहिती पोलिसां खिंचान मेळिल्ली आसा. हे प्रकरण सिद्धापूर पोलीस ठाण्यात दाखल केला. उत्तर कन्नड जिल्ह्यात 27 ऑगस्टाक 20,200 लसिका लभ्य. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात 27 ऑगस्टाक 20,200 कोविशिल्ड लसिका उपलब्ध आसात अशें आरोग्य अधिकाऱ्यान कळयला. कारवार, अंकोला, भटकळ, हळयाळ प्रत्येकी 1,500, कुमटा होन्नावर प्रत्येकी 2,000, शिर्शी 2,700, सिद्धापूर 2,500, जोयडा 1,000, दांडेली 500 आणि जिल्हा आस्पत्रेत 500 कोविशिल्ड लसिका लभ्य आसात. अधिक माहितीसाठी लागीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा आशा कार्यकर्त्याक संपर्क करून वॅक्सिनाचो लाभ घेवचो अशें संबंधित अधिकाऱ्यान कळयला. दिग्गीचे आरोग्य केंद्र बेगीन सुरू करा, जिल्हाधिकारी हेमचे कडेन मागणी. जोयडा तालुक्यातल्या डिग्गी हिंगा सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करचे आणि ते स्कॉडवेज ह्या संस्थेकडे चलोवच्याक दिवचे अशी मागणी डिग्गी वासियान जिल्हाधिकारी हेमचे कडेन केली. हॉस्पिटल बंद आशिल्ल्यान नागरिकाले हाल जाती आसात. ताका लागून सरकारान गंभीरपणे लक्ष दिवचे गरजेचे आसा अशें बाजारकोनांग ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सदानंद सावंत हेमी जिल्हाधिकारीक सांगले. या वेळार माजी उपाध्यक्ष अजित मिराशी उपस्थित आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्हा उस्तुवारी मंत्र्याली राज्याच्या जिल्हा कार्मिक अधिकाऱ्याकडेन व्हिडिओ संवाद. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा उस्तुवारी मंत्री आणि कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार आज विधानसौधाच्या कार्यालयात राज्याच्या हर एक जिल्ह्याच्या जिल्हा कार्मिक अधिकाऱ्याबरोबर व्हिडिओ संवादामार्फत सभा घेतली. या सभेत मान्य मंत्री हेब्बार हेमी बाकी आशिल्ल्या अर्जाची विलेवारी करूक 1 महिनो कार्मिक अदालत सुरू करतले या विषयाची अधिकाऱ्यान आपापल्या व्याप्तीत प्रचार करू जाय असे सुचयले. कार्मिक सुरक्षा किट आणि इतर किट बेगीच कार्मिकाक पुरवणी करा असे सांगले. कार्मिकाक दिवच्या प्रगती योजनेबद्दल संबंधित अधिकाऱ्याकडे चर्चा करून सल्लो आणि सूचना दिली. या वेळार अप्पर मुख्य कार्यदर्शी डॉक्टर जी कल्पना, कार्मिक आयुक्त अक्रम पाशा, कार्मिक भद्रता मंडळीचे निर्देशक, कार्मिक खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. बायकाची चोरी केल्ल्या आरोपी कुमटा पोलिसांन माला समेत अटक. कुमटा.
उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात सन्मान लॉजाच्या आवारात एक भारी किमतीची बाईक चोरी गेली घटना काल रात्री घडली. बेंगळूरच्यान प्रवासाक म्हूण बायकाचेर एक युवकालो ग्रुप केरळ राज्यात फेन गोकर्ण वयच्या उद्देशान कुमटात येवन सन्मान लॉजात रात्रीन वास्तव्याक राविले. जाल्यार तेमगेल बायका लॉजाच्या आवारात दवरिल्ली. सकाळी तेतूंतले एक बाईक चोरी गेले म्हूण कळून पोलीस तक्रार दाखल केली. कुमटा पोलिसांन ह्या प्रकरणाचो तपास करून आरोपीक धरूंक यशस्वी जाले. चोरी केल्लो आरोपी कारवार शिरवाडचो निवासी आनंद व 19 वर्सां अशें कळयलां. IPC 379 कायद्या अंतर्गत गुन्हो दाखल केला. ह्या प्रकरणाचो शोध लावूंक कुमटा ठाण्याचे PSI आनंद मूर्ती, रवी गुड्डी, चंद्रमती पटकार आणि कर्मचारी दयानंद नाईक, गणेश नाईक, संतोष बाळेर, कृष्णा एन, बसवराज जाधव, मारुती गालपुजी हेमगेलो प्रमुख वांटो आशिल्लो. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात आज अचानक पावसाची हजेरी. बऱ्याच दिवसाच्यान पावसान विश्रांती घेयली, पण आज सकाळच्यान पिरी पावस पडत आशिल्लो. मध्येच गडगड सुरू आशिल्लो. आठवडभर पावसाचे नांव नाशिल्ले. इतले दिवस पर्यंत कटकटी वत म्हूण लोक छत्री रेनकोट घेनासतना आपापल्या कामाक घरांतल्यान भायर सरिल्ले. पण हो बारीक पावस सुरूच आशिल्ल्यान लोकांक भिजत येवचे पडले. हो पावस उत्तर कन्नड जिल्ह्यात भटकळ, होन्नावर तालुक्यात असो सतत पावस पडलो अशें कळयलां. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 18 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 5, अंकोला 5, कुंटा 1, होन्नावर 2, भटकळ 1, शिर्शी 2, सिद्धापूर 1, येल्लापूर 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 32 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 54,524 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 53,442 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 322 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 62 रुग्ण हॉस्पिटलात आणि 260 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 760 कोरोना रुग्णालय मरण जाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.